चक्क फ्लॅटच्या दरात बंगलो. होय, कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण आणि बरंच काही. कणकवलीत फ्लॅटच्या दरात बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 8605 74 10 30 आणि 9545 18 99 89. आजची पत्रकार परिषद सावंतवाडी तालुका सहकारी विक्री संघ पंचवार्षिक निवडणूक. ही निवडणूक बाळासाहेबांची शिवसेना व भारतीय जनता पक्ष ही युती म्हणून आम्ही श्री देव पाटेकर सहकार परिवर्तन पॅनल या नावाने आम्ही ही निवडणूक लढवण्यासाठी उतरवत आहोत. आमचं चिन्ह हे छत्री आहे आणि ही विकासाची छत्री प्रत्येक शेतकऱ्याला संरक्षण द्यावे, त्यांचा विकास करावा, म्हणूनच आम्ही आमच्या सगळ्यात प्रमुख नेत्यांचा आशीर्वाद घेऊन आज ह्या निवडणुकीमध्ये आमचं पॅनल उतरवत आहोत. पॅनलचे उमेदवार हे आपल्या समोर मी घोषणा करतोय, हे ह्याप्रमाणे आहेत. संस्था मतदारसंघामध्ये श्री प्रवीण बाबाजी देसाई, संस्था मतदारसंघामध्ये श्री आत्माराम गावडेजी, संस्था मतदारसंघामध्ये श्री प्रभाकर राऊळ, संस्था मतदारसंघामध्ये श्री प्रमोद मोहन सावंत, संस्था मतदारसंघामध्ये श्री दत्ताराम रामचंद्र हरमळकर, संस्था मतदारसंघामध्ये रघुनाथ पांडुरंग रेडकर, व्यक्ती मतदारसंघामध्ये श्री प्रमोद रामचंद्र गावडे, व्यक्ती मतदारसंघामध्ये शशिकांत सोनू गावडे, व्यक्ती मतदारसंघामध्ये श्री ज्ञानेश पांडुरंग परब, व्यक्ती मतदारसंघामध्ये विनायक राघोबा राऊळ, महिला प्रतिनिधी मतदारसंघामध्ये आमच्या तरुण तरफदार श्री लोबो मॅडम, महिला प्रतिनिधी मतदारसंघामध्ये श्री रश्मी रमेश निर्गुण मॅडम, इतर मागास मतदारसंघामध्ये श्री नारायण तुकाराम हिरा, मागास मतदारसंघामध्ये श्री भगवान सोनू जाधव. आणि आपल्यासमोर जसं आम्ही सगळ्या जणांनी जाहीर केलंय की आता एक पहिल्यापासूनच आमचा विजयाचा नारळ फुटला आहे आणि आमचे बिनविरोध आलेले श्री दत्ताराम राम कोळंबेकर, अशा पद्धतीचं आमचं 15 लोकांचं पॅनल हे या निवडणुकीमध्ये उतरत आहे. आता ह्या निवडणुकीच्या सामोरे जात असताना या 3.5 महिन्यामध्ये बाळासाहेबांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष म्हणून राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असो किंवा आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, आमच्या सरकारने आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी असंख्य महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. शेतकऱ्यांनी सदस्यांनी मतदान करत असताना या पॅनलकडे एक विकासक दृष्टिकोनातून असलेलं पॅनल म्हणून ते आमच्याकडे पाहावं.